नमस्कार। काल आपण पाहिलं सर्वत्र ग्रामपंचायत निवडणुका शांततेत पार पडल्या। महाड तालुक्यातील 21 ग्रामपंचायतीपैकी 8 ग्रामपंचायती बिनविरोध झाल्यानंतर 13 ग्रामपंचायतीपैकी काल निवडणुका पार पडल्या आणि शांततेत पार पडल्या। त्यानंतर आज भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय स्मारक महाड येथे मतमोजणीला सुरुवात झालेली आहे। सुरुवातीला 4 ग्रामपंचायतीमध्ये भगवा फडकवत आमदार भरतशर गोगावले यांनी आपला करिश्मा दाखवलेला आहे। किंजोली, काचले, नेराव आणि तळशी या ठिकाणचे सरपंच निवडून आलेले आहेत आणि त्यांचा जयघोष जल्लोष इथे आपल्याला पाहायला मिळत आहे। आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घ्यायचा या माध्यमातून आता प्रयत्न केला। लोकांनी दाखवून दिले की भरत शेठ काम करणारा कार्यकर्ता आहे आणि जनतेच्या समरस होणारा कार्यकर्ता आहे हे लोकांनी दाखवून दिलं। जे निष्ठानिष्ठा बोलत होते त्यांना घरी बसवलेलं आहे आणि जे काय काल परवापर्यंत जे काय सांगत होते कडे लेट करू हे करू 2024 तर त्याचा हा टेलर आहे। पिक्चर अजून बाकी आहे आणि तो ह्या टेलरनी दाखवून दिलेला आहे आणि बऱ्याचशा अंश आता तुम्हाला कळल थोड्या वेळानंतर किती ग्रामपंचायती आपल्याकडे येत आहेत आणि किती इतर लोकांकडे जात आहेत हे तुम्हाला थोड्या वेळामध्ये पिक्चर स्पष्ट होईल। मतदारांचे मी आभार मानतो सर्व आणि या आमच्या पुढाऱ्यांचे पण मी खूप आभार मानते आणि सर्व मतदारांचे हार्दिक अभिनंदन धन्यवाद मानते। गेले 15 वर्ष आज ग्रामपंचायत आमच्याकडेच म्हणजे शिंदे गटाकडेच आहे। आज जर बघायला गेलं तर गेले 10 वर्षांनी जेव्हा आम्ही ग्रामपंचायत 2 टर्म घेतली त्यावेळेला आमच्या सीट या 10 ते 12 ते 15 मतांच्या फरकाने लागत होत्या। पण आता जर बघितलं तर एकतर्फी विजय हा विजय सत्तेचा विजय आहे आणि आज तिथल्या असल्या जनतेला माहीत झालेलं आहे की कुठली मंडळी काम करू शकते काय करू शकते। त्याच्यामुळं जनतेने जो आमच्यावर विश्वास दाखवला तो नक्कीच विश्वासाने सार्थ ठरू आणि येणाऱ्या काळामध्ये जो काय आमच्या गावचा विकास असेल तो पूर्णपणे व्यवस्थित पारदर्शकपणे पार पडू। आणि सांगायचं म्हटलं तर आज आपण बघतोय की आतापर्यंत जेवढे निकाल लागले त्या निकालामध्ये सगळ्यामध्ये आमदार भरत गोगावलेंची आघाडी आहे आणि आज आमच्या आमदार साहेबांनी आमचा जो विश्वास दाखवला आणि त्या विश्वासावर आम्ही आज ही ग्रामपंचायत निवडून आणलेली आहे। आज तसं बघायला गेलं तर आमची ग्रामपंचायत भरतशेठ शिंदे गट आणि काँग्रेस गट अशी आम्ही आघाडी करून लढवली आणि अटीच्या अटी सर्व सदस्य आणि सरपंच आणि सर्व सीट बहुमताने म्हणजे आतापर्यंत आमच्या ग्रामपंचायत गेल्या 70 वर्षाचा इतिहास घडला आज की 183 मतांनी आम्ही सरपंच निवडून आणला। आज आमच्यावर असणार जनतेचा विश्वास आज लोकांना कळून दिलं की बरं कोण काय करू शकतो असाच आमच्या विश्वास कायमस्वरूपी जनतेवर राहणार आहे आणि आम्ही सुद्धा जनतेला विश्वासाने पाच वेळून कामं करून द्यावं। त्याच्यामुळे मी प्रथम माझ्या मतदारसंघातल्या गावातल्या सर्व जनतेचे मनापासून आभार मानतो की त्यांनी आज जो दिलेला शब्द पूर्णपणे पार पाडला आणि आम्हाला बहुमताने निवडून दिलं याबद्दल मी माझ्या जनतेचा आभार आहे आणि पत्रकार बंधूंचा सुद्धा आभार आहे की त्यांनी आज आम्हाला जी काय संधी दिली आणि येणाऱ्या काळामध्ये निश्चितच आम्ही एक मताने सर्व विकास करू यामध्ये काही शंका नाही आणि राहिले विकास पूर्णपणे पार जय महाराष्ट्र। तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी।